पुन्हा हे करूया. ठीक आहे. ओके. सो अशा प्रकारे जे विश्वरूप कोण बघत आहे, तर संजय पण बघतो आहे. कारण जो संजय आपण म्हटलं ना की स्काईप झालाय, जो धृतराष्ट्रांना सगळं अगदी तंतोतंत सगळं कुरुक्षेत्रावरचं घडलेलं का वर्णन करू शकतोय, कारण त्यांना ही दिव्यदृष्टी हे व्यासांच्या कृपेने मिळालेली आहे. ज्या हो. व्यासांनी भगवंतांच्या धृतराष्ट्राच्या या अतिशय प्रामाणिक अशा सेवकाला, प्रामाणिक अशा सैनिकाला, तिथे सेवकाला ही दिव्य दृष्टी प्रदान केली, म्हणजे संजयाला. आणि म्हणूनच संजय हे धृतराष्ट्रांना अगदी तंतोतंत शब्दांशब्द भगवंतांचा तिथला सगळा सांगू शकतोय, की जे काही घडतं आहे तिथे, आणि गीतेचा सुद्धा सगळं जे जाणू शकतोय संजय. आणि असा संजय आता धृतराष्ट्रांना सांगतोय, एव मुक्ता ततो राजन महायोगेश्वरो हरिही दर्शयामास पार्थाय परम रूपमैश्वरम. अशा प्रकारे अर्जुन संजय भगवंतांना सांगतो आहे की या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी आपलं विश्वरूप अर्जुनाला दाखवलेलं आहे. आणि मग इथले जे बाकी श्लोक आहेत तिथे आपल्याला आता या विश्वरूपाविषयी जाणून घ्यायचं आहे, की ज्या संजयाने धृतराष्ट्रांना सांगितलं की अर्जुनाच्या विनंतीवरून भगवंतांनी आपलं विश्वरूप अर्जुनाला दाखवण्याचं कबूल केलंय, आणि त्याप्रमाणे ते भगवंतांनी अर्जुनाला दाखवलं सुद्धा आहे. काय आहे हे विश्वरूप? अनेक वक्त्र नयनम अनेकाद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणम दिव्य नेकोद्य युद्धम दिव्यानेकोद्य तो विधम दिव्य माल्यानबरधरम दिव्य गंधानुलेपनम सर्वाश्चर्यमयम देवम अनंतम विश्वतोमुखम. बघा काय काय आहे याच्यामध्ये. हरे कृष्ण मिनल माताजी. हरे कृष्ण, ऐकू येतंय ना आवाज? हो हो, येते येते हम्म. माताजी. येतंय. हरे कृष्ण. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा या अद्भुत, अशा अनंत, की ज्याच्यामध्ये भगवंतांनी अर्जुनाला आपलं हे रूप दाखवलेलं आहे, म्हणजे काय काय नव्हतं त्याच्यामध्ये. अशा या संख्यातीत, म्हणजे त्याची संख्या करणं, गणना करणं तर खूप कठीण आहे. अशी अनंत असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्य त्यांनी तिथे बघितलेली आहेत. आणि बसल्या जागीच हो, कुठे वेगळं नाही जायला लागलं तिथे. तिथेच रथामध्ये आरूढ झालेल्या भगवंतांनी तिथेच अर्जुनाला हे विश्वरूप दाखवलेलं आहे. दिवि सूर्य सहस्त्रस्य भवेद्युग पदुस्थिता यदि भा सदृशी सा स्याद्भासस्य सस्तस्य महात्मना. सॉरी, म्हणजे कशा प्रकारे स्याद्भा सस्तस्य महात्मना, की अशा प्रकारे सूर्य, म्हणजे सूर्य जो उगवलेला आहे, किती सूर्य हो, असे एक सूर्य नाही, दोन सूर्य, 50, 100 नाही, तर 1000 सूर्य एकाच वेळी कशा प्रकारे उगवलेले आहेत. हरे कृष्ण मीनल माताजी. हरे कृष्ण. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचितच त्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाशी बरोबरी करू शकेल. कदाचितच बघा, माताजी, इतकं हे प्रखर तेज. ह्याच्यावरून ना मला एक आठवलेलं सांगू का? हो नक्की माताजी, शेअर करा. हरे कृष्ण. हा श्लोक जो आहे ना, त्याच्यावरनं जेव्हा आपल्याला बिग बँगचा म्हणजे मध्यंतरी काही वर्षांपूर्वी अंडरग्राऊंड ह्याच्यात त्यांनी प्रयोग सुरू होते. हा. अंडरग्राऊंड ह्याच्यात बिग बँगचा त्यांनी ते शोध घेत होते. हो तर हो. त्यावेळेला एका जर्मन शास्त्रज्ञांनी हा श्लोक सांगितला. त्याला हा बरं. गीतेतला श्लोक म्हणजे आठवला होता. आणि बरं. तेव्हा तो म्हणला की तो जेव्हा बिग बँग थिअरीचं हे जेव्हा झालं तेव्हा त्याला हा श्लोक आठवला. म्हणजे आकाशामध्ये एकाच वेळी हजारो सूर्यांचा उदय झाला तर ते तेज जे दिसलं ना भगवंतांच्या बरोबरीशी, तसं तेज त्यावेळेला दिसलं होतं. अच्छा. ओके. बिग बँग बरं. थिअरीचा काही वर्षांपूर्वी ब्लॅक झालं होल, होतं, हा. आठवत असेल येस तर. येस येस येस. बरोबर बरोबर. त्यावेळेला हे आलं होतं. ओके ओके. म्हणजे आपण म्हणतो ना की तेच आहे, की कशा हा. प्रकारे हे सगळं, ही सगळी काय आपण म्हणतो ना, हे सगळे शोध आणि या सगळ्याचं कुठेतरी मूळ शोधलं जाते. पण म्हणून
इतकं जे काही प्रखरता आता ही जी व्यक्त केलेली आहे की सगळं तुम्ही उलथापालथ करून पण ब्रह्मांड तर कोणी निर्माण करू शकणार नाही, किंवा हे जे काही सगळं भगवंतांच्या चराचरामध्ये दिसतंय की सगळ्याच जे तिथे अद्भुत असं अवर्णनीय ते रूप होतं भगवंतांचं, की ज्याच्यामध्ये सगळं चराचर तिथे विश्व अर्जुनाला दिसत होतं. म्हणजे किती किती त्याचं किती प्रखरता असेल, जस्ट इमॅजिन ना. की म्हणजे हजार सूर्य म्हणजे काय झालं, म्हणजे कुठेतरी इथे की मानवाने सगळे शोध लावतायत, सगळं करतायत. आता बघा ना, ते परवा सुद्धा ह्याच्यावर आलं होतं की ही विल्यम्स जी गेली होती, तर तिने सुद्धा सगळं दिलेलं आहे. म्हणजे तिचं जेव्हा आपण पूर्ण, मला वाटतं आमच्या एका दुसऱ्या ह्याच्यावरती आलंय, मी टाकीन आपल्याही ग्रुपवरती, इंग्लिशमध्ये आलंय ते. तर तिने इतकं ते छान टाकलंय, म्हणजे कुठेतरी मृत्यू समोर होता हो तिच्या. पण भगवद्गीता, महाभारत, रामायण, भगवद्गीता आणि रामायणाचं तिने महत्व दिलं की कशा प्रकारे ती जगू शकली आणि तिला जगण्याची प्रेरणा कशी मिळत गेली. नाहीतर अन्न पाणी सगळं संपलेलं होतं, जवळचं सगळं किती सगळं संपत चाललं होतं. पण तेव्हा तिला ते उपवास वगैरे आठवले. म्हणजे तसा त्यांनी तिथे संदर्भ दिलेला आहे की 9 दिवस पाण्यामध्ये विल्यम्सच्या आणि हे ह्याच्यात म्हणजे, आहे. हा म्हणजे त्या सगळ्या. अंतराळातून जेव्हा आली ना, येस. अंतराळातून आली त्यावेळेला तिचं ते हे आलंय. हो, एक्झॅक्टली. म्हणजे भगवद्गीता तर हम्म. तिने याआधी सांगितलेलं की भगवद्गीता तिच्या जवळ होती आणि तिने ती वाचली. ती परत परत ती वाचत हम्म. गेली की ज्याच्यामुळे तिला स्पिरिच्युअल जो काही इन्स्पिरेशन मिळालं आणि तिला जगण्याचं कुठेतरी आपण म्हणतो ना बळ मिळालं. म्हणजे बाल्टिमोर तिच्या हम्म. बरोबरचे होते ते सुद्धा त्यांच्याबद्दलही सांगितले. आणि म्हणजे एक प्रकारचं आपण म्हणतो ना की कुठेतरी शास्त्र सायन्स थांबतं तिथे अध्यात्म सुरू होतं. म्हणजे मला हे खूपदा प्रकर्षाने जाणवतं. म्हणजे ऍक्च्युली तसं म्हणणारे म्हणतात, पण अध्यात्म हे अध्यात्म आहे, मूळ आपण आध्यात्मिक आहोत हे विसरलेलं आहे मनुष्य. आणि ते आध्यात्मिक जे काही काय म्हणतात ना त्याला, जी काही ती पॉवर आहे ना, दॅट इज म्हणजे आत्म्याच्या अमेझिंग. बळावरती ती राहिली. ऍब्सोल्युटली, ऍब्सोल्युटली. काही नव्हतं ना, म्हणजे अन्न पाणी जेव्हा बरोबर नाही तुमच्या, हो. सगळं संपत आल्यानंतर एवढे दिवस राहणं तिथे, जस्ट इमॅजिन ना, म्हणजे काय असेल. म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला प्रचिती येते ना माताजी की म्हणजे फक्त केवळ त्या निव्वळ तेवढ्या ह्याच्यावरती आणि जे काही होतं ते खरोखर म्हणजे ग्रेट आहे. ही सगळं ही पॉवरच ग्रेट आणि आहे. मग ह्या सगळ्याचं वर्णन महाभारताच्या काळी व्यासांनी त्या काळी केलेलं आहे. बघा, बघा म्हणजे ऍक्च्युली आपण किती प्रगत होतो. किती खरोखर खरोखर. आता भागवतामध्ये बघा ना माताजी, शब्दन शब्द म्हणजे पुढे स्कंद जेव्हा पुढचे वाचू ना, आम्ही आता आमचा एक भक्तिवृक्षाचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आम्ही भागवतम पण वाचतोय पुढचं. तर आम्ही आता पुढच्या अध्यायांमध्ये काही आलेलो आहोत. पण अक्षरशः म्हणजे पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत तंतोतंत माताजी दिलेल्या आहेत आपल्या स्क्रिप्चर्समध्ये, की भागवतामध्ये तर इतकं म्हणजे हे लग्न जी सिस्टम आहे ही सगळी कसं होणार आहे किंवा कसं पुढे वागलं जाणार आहे. आणि आता हे परवाचं इतकं भयंकर, म्हणजे आज प्राणचैतन्य प्रभूजींनी पण त्याचा उल्लेख केला होता. म्हणजे इतकं सगळं माणुसकीला काळीमा फासणारं ही घटना घडलेली आहे की कलियुग कुठे चाललेलं आहे याची आपल्याला आत्ताच सगळी हे यायला लागली ना. म्हणजे किती भयंकर प्रकारे सगळं निर्घृण होतं ना. म्हणजे ती अजूनही म्हणजे काटा येतो अंगावर विचार आठवलं ते तरी. तिसऱ्या महायुद्धाची तयारी आहे ती. हा. तिसऱ्या महायुद्धाची तयारी आहे. पण काय भयंकर आहे ना माताजी. म्हणजे तेच आहे ना, कुठेतरी कलियुगाकडे सगळं चाललंय ना. म्हणजे की हे इतकं प्रकर्षाने जाणवत आहे की प्रभूजी आज तेच सांगत होते सकाळी जेव्हा उल्लेख आला की म्हणजे शेवटी जे काय म्हणतात ना त्याला, हकनाक जे निष्पाप लोक गेले त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांचा कुठलाही काही दोष नसताना पण आपण प्रार्थनाच करू शकतो, बाकी काही नाही. पण जे प्रभूजींनी सांगितलं की कुठेतरी त्याच्यामध्येही त्यांना मोक्ष मिळून म्हणजे सगळ्या चांगल्या त्यांच्या बरोबर पुढचं व्हावं, हे निश्चितच खूप काय म्हणतात महत्वाची गोष्ट आहे. पण खूप भयंकर आहे, म्हणजे जे काही घडलं ते इतकं भयंकर होतं. एक सेकंद द्या. योजना माताजी तुमच्या लक्षात असेल ना, तो बिग बँगचा जो आपला हे केली बिग बँग थेअरीचा तो प्रयोग सुरू होता. अंडरग्राऊंड खूप खणून गेले होते ते. नाही, जर्मनीमध्ये युरोपमध्येच तुमच्याकडनं होता ना. ऐकते बट मला ते तुमच्याकडनं व्यवस्थित नीट ऐकायचंय. हा, बोला तो माताजी. कुठे हरे कृष्ण. नाही, योजना माताजी आता म्हणतायत की तो बिग बँग थिअरीचा जो काही शोध सुरू होता तो हा. युरोपमध्ये जर्मनीमध्येच खूप अंडरग्राऊंड खूप खोल खड्डा खणून सुरू होता.
आणि अच्छा. त्याच्यात त्यांनी अणु आणि परमाणूचा स्फोट केला हा आणि हा. त्या स्फोटामध्ये त्यांना हे असं प्रचंड उजेड दिसला अच्छा. त्यावेळेला. तर ओके. त्यावेळेला त्या एका जर्मन सायंटिस्टला हा श्लोक आठवला होता. त्याचा गीतेचा अभ्यास होता. ओके. पण हा हा. जर्मनीमध्ये खूप लोक संस्कृत शिकतायत. हो हो हो. जर्मनीमध्ये आणि हो नेदरलँड्स मधलं होतं ते. पण भगवद्गीता हे त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग आहे. हो हो. हा, मग म्हणजे तो नेदरलँड्स मध्ये असून म्हणजे तो कुठे प्रयोग सुरू होता हे मला आठवत नाहीये. ओके. पण अच्छा. जर्मन शास्त्रज्ञाला ते आठवलं होतं हा श्लोक. बरोबर बरोबर बरोबर. राईट. आणि ठीक आहे, तुम्ही आपण म्हणता नक्की तसं याच्यावर नेदरलँड्स चर्चा मध्ये करू. शक्य आहे तो बिग बँग थेरपी. आपण शोधलं पाहिजे गुगल करून बिग बँग हो हो. थेरपी कुठे बिग त्यांनी बँग थिअरीचं एक थिअरी. हे पण चालू होतं मध्यंतरी. मला वाटतं एक प्रकारची सिरियल पण त्यांची चालू होती की ज्याला अवॉर्ड वगैरे मिळाला, आणि म्हणजे त्याच्यात सगळं ते हा दाखवत होते त्याच्याबद्दल. तर त्या सायंटिस्ट बद्दल असं खूप काही नव्हतं, पण निश्चितच ते म्हणजे त्याला नाव दिलं होतं ते. पण त्याचं म्हणजे मूळ हा, इव्हन मलाही नाही, म्हणजे कल्पना नाहीये त्याची. अभ्यास केला पाहिजे त्याच्याविषयी, काही जाण. विसरायला झालं जर आता नाही विसरायला झालं. खूप दिवसांपूर्वी आलं होतं ते. हा पण हा. त्यांनी 8 श्लोकाचा या उल्लेख केला होता आणि ते मात्र लक्षात राहिलंय. राईट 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 राईट. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. तर हम्म. आपण कुठल्या विषयावर, हा हा ठीक आहे. तो म्हणजे 12. हो हो हो. 13व्या श्लोकावरती. येस येस येस, 13व्या शतकावरती आहोत. तर नाही, विषय म्हणजे त्या भयंकर अशा घटनेचा थोडीसाठी बाहेर झालं, झाला. ठीक आहे. पण हा हा, त्याच्यावरनं एक मिनिट हा, सॉरी, काहीतरी पटकन सटकतं. 13वा श्लोक. हो. आणि त्याच्यावरती व्हॉट्सअपवर इतक्या प्रमाणामध्ये म्हणजे लोक, आपण म्हणतो ना की जे कलियुग म्हणतोय त्याचा सगळा अनुभव येतो, आणि म्हणजे किती प्रकारची लोक कशा प्रतिक्रिया देतात त्याच्यावरती, हे अजून म्हणजे भयंकर वाटतं ऐकून ऐकून. मीनल माताजी, पुण्याच्या आहात का तुम्ही? म्हणजे मी पुण्यात आणि मुंबईत अशी दोन्ही ठिकाणी राहत असते. दोन्ही ठिकाणी. काही दिवस पुण्यात असते, काही दिवस मुंबईत असते. ओके. कारण घर बंद ठेवता येत नाही. पुण्याचं घर बरोबर स्वतंत्र आहे, बंगला असा आहे. त्यामुळे ते पूर्ण बंद नाही ठेवता येत. तिथे भीती बरोबर वाटते, बरोबर. लोक काही आजकाल करू शकतात हो, नाही म्हणून. नाही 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 नाही, खूप म्हणजे आपल्याला सतर्क त्यामुळे राहायला लागतं. सतर्क राहण्याकरता आम्ही सारख्या अधनं जात असतो तिथे. बरोबर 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 बरोबर. ठीक, आपण पुढे जाऊ. आणि मिस्टरांशी अजूनही जॉब जॉब म्हणजे ते रिटायर्ड झालेत, पण तरी ऑनलाईन त्यांचं सुरू असतं किंवा काही वेळेला प्रत्यक्ष मीटिंग्स असतात. त्यामुळे हो मुंबईत हो असतो तेव्हा. हो हो, बरोबर बरोबर. हरकत नाही. नाही, तेच म्हणजे प्रभूजी सकाळी सांगत होते, ते 2 जण पुण्याचे होते ना काहीतरी त्याच्यामधले, ते जे हं. हे झाले त्याच्यातले. हो हो हो. हो हो. त्याच्यावरनं प्रभूजी सांगत होते, म्हणजे एक त्या जगदाळे. मंदिराशी निगडीत होते. जगदाळे म्हणून होते ते. हो हो. ते आणि एक म्हणजे मोने म्हणून होते, ते डोंबिवलीचे आहेत. 3 जण डोंबिवलीचे होते, लेले, मोने आणि मोने आणि जोशी. हा. जोशी. जोशी. फार भयंकर, फार भयंकर, म्हणजे विचारच करून ते. त्याच त्याच्यावरती एक मुस्लिम माणसाचा व्हिडिओ, म्हणजे कितपत खरं खोटं हे आपण आता युट्यूबवरच धरायचं हे माहिती नाही. त्यांनी पण वाचवलं इतकं लोकांना. एक त्यांनी सेकंद द्या म्हणजे मला, माताजी. वाचवलं हे खरंच आहे. पण एक तरी सेकंद. सुद्धा मुस्लिम लोक किती कट्टर भावना आहेत त्यांच्या, की इस्लाम मध्ये आम्ही हे असं घात करून मारणं हे आमच्या धर्मात सांगितलेलं आहे. इतका तो दृढयाने म्हणत होता की हे मारलेलं जात्यानी आहे, हे आमच्या इस्लाम मध्ये सांगितलेलंच आहे, आमच्या धर्माला धरूनच आहे हे. त्याच्यावरती तो ठामपणाने बोलत होता. आणि त्याच्याच विरुद्ध तेवढीच काश्मीरी मुस्लिम लोकांना आपलं म्हणजे सगळ्यांचे उद्योगधंदे, पाणी पोटपाणी त्याच्यावरतीच अवलंबून आहे ना, टुरिझम वरती. म्हणून ते त्यामुळे ते बंद खूप व्हायला व्यथित पाहिजे. झालेत लोक, त्यांना काळीमा वाटतोय तो. हम्म. माताजी, आपण येऊया मूळ पदावरती आपल्या. परत नाही येत माताजी बहुतेक. बाहेर गेल्या त्या. एक हा. मिनिट येऊन आल्या. आहेत त्या आहेत. आहेत आहेत.
आपण सुद्धा पाणी त्यांचं थांबवलंय, पण त्याच्याकरता आपल्याला सुद्धा खूप त्याच्याकरता आधी प्रिपरेशन आणि कष्ट घेणं भाग आहे. ते झाले का आपली धरणं पूर्ण, ते मग त्यांचं खरंच पंचायत होईल. आता सगळी अंडर कन्स्ट्रक्शन आहेत ती. त्याच्यावर ते